Please subscribe our YouTube channel and press the bell icon to never miss another update. हॅलो फ्रेंड्स, तुमचं आमच्या सांज किचन मध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रवा केक. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 मोठी वाटी रवा, 1 मोठी वाटी दूध, 1 मोठी वाटी दही, 1 मोठी वाटी साखर, काजू बदाम बारीक चिरून घ्यायचे, 2 चमचे तूप, चवीप्रमाणे वेलची पूड आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा. प्रथम रवा, दूध, दही, साखर व्यवस्थित एकत्र करून घ्यावे. नंतर त्यात वेलची पूड मिक्स करावी. बेकिंग सोडा व काजू बदामचे तुकडे घाला. व्यवस्थित दळून घ्या. तूप घाला. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून अर्धा तास झाकून ठेवावे. आता हे मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. एक पॅन घेऊन त्याला तूप लावून घ्यावे. तर तयार मिश्रण पॅन मध्ये त्यानंतर तव्यावर थोडी रेती घालून तापवून घ्यावी व त्यावर पॅन ठेवावे. त्यावर काजू बदामाचे तुकडे घालावे. त्यावर झाकण ठेवून मंद आचेवर अर्धा पाऊण तास शिजवावे. पाऊण तास झालेला आहे. आता आपला केक शिजला आहे की नाही ते बघूया. त्यासाठी टूथपिक केक मध्ये घाला. टूथपिकला काही चिकटलेलं नाहीये म्हणजे आपला केक तयार झाला आहे. अशा प्रकारे आपला रवा केक खाण्यासाठी तयार. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करायला विसरू नका.